संवाद साधू करीत आहोत. कोकणचे खेळ अर्थात बहुरंगी नमन. कोकणचे खेळ अर्थात बहुरंगी नमन. रसिक हो कलामची कलामची साथ सुने फक्त तुमची. महाराष्ट्राचे आराध्य दैवत ज्याने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली असा माझा जाणता राजा छत्रपती शिवरायांना त्रिवार मानाचा मुलगा करून श्री परशुरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या माझ्या कोकण विविध नमन कला जपणाऱ्या माझ्या सर्व कलाकार आणि तमाम माझ्या रसिक प्रेक्षकांना मानाचा मुलगा. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक यांचेही या ठिकाणी मनस्वी आभार. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आहेत कोकणातील युट्यूबर्स. रसिक हो आम्ही सादर करीत आहोत कोकणातील युट्यूबर्स आयोजित त्रिमूर्ती नाट्य नमन मंडळ कर्ममंच सामूहिक रूप चिपळूण गवळण वगनाट्य अशा विविध कलाकृतींनी नटलेले खेळ अर्थात नमन नमन नमन. संपूर्ण
त्याप्रमाणे प्रेक्षकांनी आम्हाला त्याची साथ दिली. हे इलेक्ट्रॉनिक प्रॉब्लेम झालेला थोडं आणि खरोखरच आम्ही अत्यंत आयोजक आणि नमन मंडळ रसिक प्रेक्षकांचं खरोखरच आम्ही आभारी आहोत. काही न करता शांतपणे आपण बदलात त्याबद्दल आम्ही दोन्ही मंडळाच्या वतीने आम्ही तुमचं सदस्य ऋणी आहोत ऋणी आहोत ऋणी आहोत. श्री सुगाई माते तुझा श्री गणेश्वरी माते तुझा नमन कलेचे मायरे घर हे सुंदर नमन कलेचे मायर घर हे सुंदर परशुरामाच्या पदस्पर्शाने झाले या पावन हे आमचे नमन नमन अमुद्रा घ्यावरती गाणं करी तो नमन नमन अमुद्रा घ्यावरती गाणं पहिले नमन हे धरणी मातेला दुसरे नमन हे गजाननाला तिसरे नमन हे गणेश्वरीला चौथे नमन हे चौथी चांदला पाचवे नमन स्वीकारावे माझी पांडवाना पाचवे नमन स्वीकारावे माझी पांडवाना करी तो नमन नमन अमुद्रा घ्यावरती गाणं हे आमचे नमन नमन अमुद्रा घ्यावरती गाणं
रसिक हो, गणेश कथा सादर करीत आहोत. रसिक हो, गणेश कथा सादर करीत आहोत. गजासूर नावाचा दैत्यासूर महादेवांच्या वराने उन्मत्त झाला. त्याने समस्त ब्रह्मांड काबीज केले. घाबरलेल्या देवाने गणेशाची आराधना केली आणि यात उन्मत्त गजासुराचे गर्वहरण केले. रसिक हो, गणेश पुराणाचा आधार घेतलेली आणि लवबोले यांनी आपल्या लेखणीतून संवादित केलेली ही कथा आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहोत. रसिक हो, सादर करीत आहोत गजासुराचे गर्वहरण. गजासुराचे गर्वहरण. नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. गजासुरा, तुझ्या भक्तीवर मी प्रसन्न झालोय. बोल, माझी भक्ती का रमली आहे? बोला नका. तुझ्या दर्शनाने मी धन्य झालोय. या जीवनामध्ये सर्वशक्तिशाली व्हावा असा मला वर हवाय. गजासुरा, मी तुझ्या प्रसन्न आहे. इच्छित वर माग. बोला नका. या जीवनामध्ये मला केवळ मानव मानव कोणी मारू शकत नाही असा मला वर हवाय. तथास्तु. पण गजासुरा, एक लक्षात ठेव. मी दिलेल्या वराचा जर तू दुरुपयोग केलास तर तुझा विनाश अटल आहे. ही काय शब्द मागे हा. तथास्तु. महादेवांच्या वराने उन्मत्त झालेला गजासूर अमरावतीचे राज्य काबीज करण्यासाठी अमरावतीकडे निघाला. गजासूर, गजासूर. भरली सभा
गजासूर गजासूर कोण असं विकट असं करताय? अमरजीवाची प्राप्ती झाला गजासूर. हे अमरावती राज्याचे दैत्यराज, महादेवाने दिलेल्या वरामुळे तू फार उन्नत झाला आहेस. ही अमरावती आम्हा दैवांची आहे. ती सांभाळण्याची जबाबदारी या इंद्राची आहे. हे विसरू नकोस. इंद्रदेवा, मग वेळ कशाला? त्या ठेव तुझं सामर्थ्य. अरे मग वेळ कशाला? दाखव तुझे सामर्थ्य. इंद्रदेवा, आलो तुझ्या मार्गावर. इंद्राची अमरावती काबीज करून गजासूर ब्रह्मदेवांच्या सत्यलोक घेण्यासाठी ब्रह्मपुरीत निघाला गजासूर. प्रणाम ब्रह्मदेवा, प्रणाम. आशीर्वाद आहे देवेंद्र. देवेंद्र, या ब्रह्मपुरीमध्ये तुमचं स्वागत आहे. कसं काय येणं केलं या ब्रह्मपुरीमध्ये? ब्रह्मदेवा, त्या गजासुरापासून आम्हा देवाचे रक्षण करा. त्या गजासुराने अमरावतीचं राज्य काबीज करून आम्हा देवांचा अतुलनीय छळ चालू केला आहे. देवेंद्र, महादेवाच्या वराने हा गजासूर आज उन्मत्त झाला आहे. यावरती उपाय श्री महादेव सांगू शकतात. आपण विष्णू समवेत कैलासावर महादेवांच्या भेटीला जाऊया. ठीक आहे ब्रह्मदेवा. ब्रह्मदेवा, तो गजासूर इकडेच येत आहे.
आणि तू ब्रह्मदेवा सृष्टीचा तंत्र बनविता तू या कैलासाला पाहून अरे अहंकार का शस्त्रा तुझ्या शक्तीचा तुला फार गर्व झाला आहे. अहंकार जास्त काळ टिकायचा नाही हे लक्षात ठेव. ब्रह्मदेवा तुझी बरोबर बंद कर आणि दाखव तुझं सामर्थ्य. ठीक आहे नंतर बघू तुझी तयारी. ब्रह्मदेवा अलौकिक मार्गावर महादेवांच्या भेटीला कैलासाकडे निघाले. देवांचे रक्षण करा. तुम्ही दिलेल्या वरामुळे तो गजासूर फार मोठा झाला आहे. महादेवा त्या गजासुराचा अंत केव्हा व कोणाच्या हातून होणार आहे हे देखील आम्हाला सांगा. देव निश्चिंत राहा. त्या गजासुराचा अंत फार जवळ आहे. त्या गजासुराचा अंत बाल गणेशाकडून होणार आहे. आपण सर्वांनी मिळून बाल गणेशाची आराधना करूया. ठीक आहे महादेवा, या पूजेला आजच प्रारंभ करूया. ठीक आहे. शिवनंदना तुझे गुण गाताना, शिवनंदना तुझे गुण गाताना, होई माझा आनंद मना, होई माझा आनंद मना. मोरया Thank you.
असतो. देव हो, तुमच्या मनाचा भाव मी जाणला आहे. त्या उन्मत्त गजासुराचा अहंकार मी लवकरच संपुष्टात आणणार आहे. आपण देव निश्चिंत राहा. गणाधिपती गणेशाचा विजय असो. गणाधिपती गणेशाचा विजय असो. मी शिव पार्वती पुत्र गणेश आहे आणि मी तुझ्या समाचारासाठी आलेलो आहे. देवा गणेशा, या त्रिभुवनामध्ये मला देव दानव मानव कोणीच मानू शकत नाही आणि तू माझ्या समाजासाठी आलास. अरे गजासुरा, महादेवांच्या वराने तू फार उन्मत्त झाला आहेस. आठवतो वर. देवा गणेशा, मग वेळ कशाला? दाखव तुझं सामर्थ्य. ठीक आहे. उंदरावरती स्वार होणे नाचताले गणराया. उंदरावरती स्वार होणे नाचताले गणराया. भक्तगणाचे रक्षण करण्या भक्त
हॅलो हॅलो. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक कोकणचे युट्यूबर यांच्याकडून आतापर्यंत झालेल्या कार्यक्रमासाठी 1001 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. मंडळ आभारी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हॅलो. या कार्यक्रमासाठी आलेली पसंती शाहीर व गीतकार रवींद्र भेरे यांच्याकडून या गाण्याच्या कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेला यांचा आम्ही त्रिमूर्ती कला मंच मनस्वी आभार करीत आहोत. आम्ही सांगू इच्छितो की श्री सुनील गंगाराम रावल व श्री दीपक शांताराम बडंबे पुरस्कृत लोककला बहुरंगी नमन मंडळ लांजा तालुका आयोजित 40 वर्षावरील रंगभूमीवर यशस्वी कलाकारांनी नटलेलं लांजा तालुक्यातील एक बहुरंगी नमन. या नमनामध्ये गायक श्री देवेंद्रजी झिवाड, श्री अंकुश गुरव यांच्या गायनातून सादर झालेलं संपूर्ण लांजा तालुक्यामध्ये प्रसिद्धी गाठलेलं एक बहुरंगी नमन माझ्या संकल्पनेतून याच ठिकाणी 28 डिसेंबर 2025 रविवार या ठिकाणी सादर होणार आहे. तर सर्व रसिक प्रेक्षकांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हॅलो. रसिक हो कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करताना प्रथम तर श्री विघ्नहर्ता गणेशाला वंदन करून केली जाते. तसेच रसिक हो आम्ही आपल्या समोर सादर करीत आहोत गणेश दर्शन.
रसिक आत्ताच झालेल्या या गणेश दर्शन गीताची गीत रचना आमचे ऑर्गन मास्टर प्रशांत कदम यांनी केलेली आहे. धन्यवाद. रसिक गणेश दर्शन झालेलं आहे. लगेचच आम्ही अशा बहारदार नटखट गवळणला सुरुवात करत आहोत. नटखट गवळण. पृथ्वी सुंदर थरथर कापते. तोच मी महाप्रतापी कंस.
आम्हा कलाकारांना दिली मृदुंगाची साथ आम्हाला हवी फक्त तुमच्या टाळ्यांच्या गजरांची साथ तुमच्या टाळ्यांच्या गजरांची साथ लगेच आम्ही आमच्या नटखट गावीला सुरुवात करत आहोत.
मथुरेच्या बाजारी जाण्याचा विचार आहे बघ. बाई
मथुरी जाण्याचा विचार. अगं एवढंच बरी झालं. अगं ह्या मावशीला विसरलं. अगं पोरीनो, आता ह्या मावशी तुम्हाला आठवण आली का ग पोरीनो? अगं येते का तुमच्या हाकेला पोरीने ही मावशी? अगं पोर माझी उपाशी. अगं पोरीनो, ही मावशी येते तुमच्या संगतीशी. मारी
प्रेक्षकांनी कोणीही खुर्चीवर उभं राहून नाचू नये. आपण सीसी कॅमेऱ्याच्या अंडर मध्ये आहोत. सर्व खाली मॅनेजमेंट बघतंय. कृपया तुमचं मनोरंजन हे नक्की होणारच, पण टाळ्यांच्या गजरात तुम्ही आमच्या कलाकारांचं मनोबल वाढवाल हीच अपेक्षा. धन्यवाद. कोण बरं ह्या मावशीला आवाजच दे नाही बाई. बाई कोण बरं माझे हसबेंड आवाज त्याची का. अगं ये पोरीनो, अगं ये पोरीनो. अगं तुम्हाला लाज काय वाटते का ग. अगं माझं वय चाल आणि या मावशीवर हात तुझा. अगं मी चालली बरं. आता कशा ग माझ्या पोरीने ओट्टीवर आला तुला. अगं मावशी रागावू नको. अशी जरा पुढे ये ग. हे माझ्या मित्रमंडळीनं ही मेली हेची म्हणते अशी मावशी पुढे ये ग. अहो हिच्या चार कुटुंबाच्या फोड्या वागितून मी कोणतरी बघील का ग तिच्या चेहऱ्याकडं. काहीतरीच काय म्हणतेस. आता ते जाऊ दे. का बरं माझ्या लाडके ठेपचे मावशीला आवाज दिलात ग. मावशी काय बोलू नको. असोय राहू दे. अगं पोरी सांग बरे मावशीला कशाला आवाज दिलात ग. राधा नाव आहे माझं. सांग तर. अगं मावशी आम्हा साऱ्या पोरीपोरींचा मथुरेच्या बाजारात जाण्याचा विचार आहे बघ. अय्या किती छान विचार केला ग पोरीनो. अगं मग उशीर कशाला. चला तू जाऊया बरोबर बाजाराला. आता काय झालं म्हणजे. अगं बाजारात चाललं खरं, पण घेतलं काय नेटलं काय हे कोण सांगणार ग. अगं मावशी सांगितलंच पाहिजे का. अगं भवाने सांगितलंच पाहिजे की ते बाजारात फिरायला आले की काय. सांग बरं घेतलं काय तुम्ही ते. अगं मावशी तुझी बघ लाडाची राधा सांगेल बघ. असं होय. होय. अगं ए लाडाची राधा. अगं पुढे अगं घेतलं काय नेटलं काय हे सांगणार तू. मला मग अशी दिवशी म्हणालीस ना, आता मी कशाला सांगू. अगं सांग माझी पाठी टुकली. आता बघितलंस का. सांग लवकर. अगं मावशी कुणी घेतलंय दही, कुणी घेतलंय लोणी, कुणी घेतलंय तूप. अशा प्रकारचा वेगवेगळा माल घेऊन आम्ही मथुरेच्या बाजारात चाललोय बघ. अगं किती छान माल घेतात. तर चला तर जाऊया बाजाराला. मावशी आम्हा पोरीपोरींना खोदून विचारलं घेतलं काय नेसलं काय. तू नाही बरं सांगितलंस ते. अगं हे भावाने अशी जरा पुढे काय म्हणालीस ग. मावशी मी म्हटलं आम्हा पोरीपोरींना खोदून विचारलं. अगं हे भावाने हे तर एवढे युट्यूबवर आपले आयोजित आहेत. एवढं सुंदर चांगलं रंगमंच दिलंय. अगं ही तर खोदलंच ना तर तुला खड्ड्यात म्हणणं तरी ऐकून घे. काय ग. अगं मावशी आम्हा पोरीपोरींना विचारलं ग घेतलं काय नेसलं काय. तू नाही बरं सांगितलंस ते. सांगितलंच पाहिजे. होय मग. अय्या ते बाबा बघ कशी माझ्याकडे बघताय तिकडे. अगं ते बघ अशी बसलेत ना ते. तुला सांगते बरं. अगं पोरीनो तुमच्या मावशीने माठावर मागितले 2. त्या पहिल्या मागत घेतलाय चिवडा आणि नेसले बघ तुमची मावशी 9 वर्षाळू नवा. अगं चला तर जाऊया बाजाराला. अगं मी काय म्हणते बाजाराला जायचं खरं, पण मध्येच वाटेमध्ये तुम्हाला कोण अडवायला आलं
त्या मावशीजवळ गाठ घ्या आणि माझ्याजवळ कोण येते त्याच्याकडे फोन टाकू बरं. ठीक आहे. चला तुम्ही पुढे. अगं मी येते तुमच्या मागून. अगं हे मावशी जरा ऐक ग. हे बघ पारदीस आले तुला. प्रतीक शांतराम डिके, प्रीती शांतराम डिके व अवनी प्रतीक डिके यांच्याकडून गण गळूसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलंय. त्रिमूर्ती नाट्य नाव मंडळ आम्ही त्यांचे आभार मानत आहोत. चला तर जाऊया बाजाराला. शोभते श्रीहरी गोप गोपिकांचे मन
बोलू लागली बासरी आला आला सावळा हरी मुरारी दुष्ट असुरांच्या संहारासाठी आणि भक्तांच्या रक्षणासाठी श्री विष्णूंना 8वा अवतार धारण करावा लागला. तोच श्रीकृष्ण भगवान. बोला कुंडलिका वरदे. परंतु यमुनेकाठी पुढे चालण्यासाठी आलेल्या एकाही संवादाचं आधुनिकता नाही. त्यांना मारून बोलायला पाहिजे. सुदामा, अरे सुदामा. आलो देवा आलो. गाई सोडीला मी रानाला. गाई सोडीला मी रानाला. हाका मला आणि तो मुरली वाला. तो मुरली वाला. आशीर्वाद आहे. सुदामा, गोकुळच्या गावल्याने थाटमाट करून मोठ्या जोमाने मथुरेच्या बाजरी जात आहेत. त्यांचा रस्ता प्रतिबंध करून त्यांच्याकडून योग्य त्या आशीर्वाद घेण्याची कामगिरी मी तुमच्यावर संपत आहे. ठीक आहे देवा. तुम्ही दिलेली कामगिरी मी योग्यरित्या निश्चित पार पडेल. ठीक आहे, तोच मी. ठीक आहे देवा. राम राम मंडळी. राम राम. अरे वरची मंडळी झोपली का काय? अरे भाता कापून झाली काय? अरे नसती जायचं भात थोडा मंदिरला या. मंदिरला देवाने मोठी कामगिरी सोपवली माझ्यावरती. 308 गोपिकांचा मेळा ताटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी देवाने माझ्यावरती सोपवले. माझा एक बाबू
सांगतो. वाकड्या वाकड्या रे अरे झोपलं का काय? अरे वाकड्या वाकड्या रे काय? अरे काय? अरे गुलाबा हायस तरी कुठे? अरे इकडे गोकुळात मोठी गंमत आहे. कसली गंमत? अरे तू अशी कसं धावत पळ लवकर ये. अरे पण माझा सोटू गराडला. अरे गुलाबा काय बोलतो तरी काय? सोटू गराडला. अरे तू अशी कसं धावत पळत गोकुळात ये लवकर. आलो उद्या आलो. काय झालं तुला का बोलातो मला? काय झालं तुला का बोलातो मला? ते आधी तू सांगशील का? हे आधी तू सांगशील का? आधी तू सांगशील का? मला सोडत नाही मी काय म्हणता हा या डोक्याला याप का आणलायस माझ्या? ह्याला आता कुणी आला? आता तिकडनं कोणाला? पहिल्यांदाच ऐकला माझा कॉर माझाच आहे. अरे प्रॉब्लेम माहितीये काय? पहिला हाय आहे ना एवढा होता.
पहिला हाय ना येवला होता आता येवला झालाय. माझी बाई मला बोलली अहो अहो याला घेऊन टाका. तुला गुणगुणात बोलू काय मी अला याला सालत टाकायचा होता. सालत अला तू तुला ऐकून घेशील एकदम चिप. आता एकदम चिप तू एकदम चिप. फुलं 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 बोल. अरे याला सालत टाकायचा होता. अरे पण सालत जायला तयारी काय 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 लागतो. शर्ट लागतो, चड्डी लागतो, दप्तर लागतो, कंपास लागते, पेन्सिल लागतो आणि खोड रबर आणि गिरवेट पण. गिरवेट तिला स्वप्न विचार. इंग्लिश इंग्लिश सापनर आहे सापनर. जाऊ दे अरे दादा तुझी पेन्सिल ठेवली तुलाच ठेव. जास्त भिजू नको काय का पाणी बोल. अगं फुलं काय त्याची जाण्याची काय तयारीच केलेली नाही. मग माझ्या बाईक काय केला माहिती आहे लगेच डोकाला लावला. माझा सत्त माझ्या पलग्याला घातला आणि मला बोलली अहो अहो जाऊन याची हिन करा. अरे घावलात ना का माझा सत्त माझ्या पलग्याला झाला येवला म्हणजे काय. अरे हलूच का फक्त इन करायचं केला तसा बोल केला. अरे गड्या सध्याच घातला काय पाहिजे. मला आधीच कधी नाही तर बाई बेसूच नाही पण ती. बाबा तू नीट कर. अला गाड्या हले तुझे त्याला काहीतरी भीती दाखवा हवी की नाही. माझ्या बाईला भीती काय दाखवणार माहितीये. अला बाब्या सदी खा. अला बाब्या सदी खा नाही तर ही लोक तुझी मुंबई बघती. बाब्या तुझी मुंबई बाबा तुझी ना मुंबई एवढी तुमचा कसं माझ्या मुंबईवर कशाला तुझी मुंबई पडली तर इथं लोकांसाठी मला पुढे बोल पुढे बोल पुढे बोल. अगं फक्त मुंबई शब्द ऐकला गाड्यात कबादात होती ती सध्या आणला लगेच घातला लीन बिन केली तापी आणि त्याला फक्त माझ्या घरासमोर लोला आहे. त्याला फक्त तिथं 5 मिनिटं थांब सांगितला मी भुकली तुकडा खातो आणि येतो. बाब्या माझ्यासारखा खात्या माझा काय म्हणतो काय कॉलेजच्या 4 पोली रस्त्या तुकू तुझा लक्ष नाही. तुझा तुकू झाला पण त्याचा तुकू राहिला म्हणतो काय कॉलेजच्या 4 पोली रस्त्या तुकू मुकू तुकू चालल्या होत्या. माझ्या बाबेने विचारला अहो ताईनू तुम्ही जाता कुठं. त्या ताईनू काय बोलल्या माहितीये. त्या ताईनू काय बोलल्या माहितीये मुंबईला आपण कुठं आलेला आहे. चिंबून लय दादा आला आपण दादरला आलेला. मला हा मागाशी बोलला मला चिंबूरला आलेला आपण याला बनवतो. अगं मग काय झालं तुला काय झालं. अरे त्या मुलीने बोललं मुंबईला ह्या गाड्यात फक्त मुंबई शब्द ऐकला. अरे त्या पोलींच्या फुल्यातच होती ती पण खाली केला. अरे त्या पोली बेसूत पडल्या असतील. आताच्या पोली एवढ्या दामी त्या माझ्या बागेला काय बोलल्या माहितीये. अच्छा छोट्या मुंबईला नाही जायचं.
त्याचा भली वाय झालं काय मला काय झालं आपलं अगं मोठ्या मुंबईला जायचं बाबेन थोडा विचार केला म्हणजे दुकान डोकाला लावला आणि त्या ताईने काय बोलला माहितीये 5 मिनिटं थांबा बाबा घालात गेलोय येऊन तुम्हाला बुद्धी मुंबई दाखवते त्याला तुम्ही लागलाय कुणी आणला मला त्यातला एकच साचा बनवला बाबा हा एकच साचे आहे म्हणून तर देवदेव तुम्ही झाला असा हा आता सुचल्याच्या कसा पद्धतीत बोलवलं ना ह्याची जिम्मेदारी पहिली कोण घेणार तसं मी बाबा नाही घेणार हा मला इथनं चालत पाठवी अरे याची जिम्मेदारी मी घेतो तू घेतोय हाय जिम्मेदारी मी घेतो तू घेतोय अरे लहान मुलं म्हणजे देवघरची फुले रे तुला फुलाच्या सगळ्या पाकल्या खाली पडतील ना तुला समजतील तो मला बोलवलं का त्याला अरे मेंढ्या बकऱ्या देवानी मोठी कामगिरी सोपवली माझ्यावरती ती कोणती 308 गोपीनांचा मेळा 8 माठ करून मथुरेच्या बाजारी आलं मग जाऊ दे ना तुझ्या का पोतात अरे प्रतिबंधासाठी देवानी माझ्यावरती सोपवले मग तूच कर्जी जाता घरात आपल्याला बोलवला आता त्याच्यावर सोपवली ना आपण काय पण आपल्याला करायचं काय करायचं माझा एक बांबू किती लागला म्हणून सांगू अरे बाबा माझा पडला तर काय म्हणून माहिती का माझं तर घरी दिसतोय काय करायचं तर काय करायचं त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आपल्याला मग गवलं मी हात तरी होतं गवळणी मग त्यावर सर्व गवळी मथुरेचा घाट चढताय सर्व माझ्या पोटाकडे बघा दाखवता मग त्यावर दिसला काय अरे सगळा दोघांनाच दिसतो हॅलो आजचा कार्यक्रम ज्या कलाकाराच्या जीवावर हाऊसफुल झाला आजचा कार्यक्रम ज्या कलाकाराच्या जीवावर झाला तो चिपळूणचा छोट्या यंग कोकणचे युट्यूबर्स यांकडून 1001 रुपयाचं पारितोषिक धन्यवाद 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 हा तुला काय झालं महाराजा तुला काय बोललो मी त्यावर गवळणी सर्व मथुरेचा घाट पण चढताय मी काय म्हणतो तू कुठं बघायला सांगितलास माझ्या पोटाकडे बघ मग तू एक पाऊल पुढे गेला तू गेलास कुठं मी असा गेलो मग आम्ही तुझ्या बघणार कुठे? हॅलो रसिक हो सगळं या चिडलेल्या पावसातून आले कृष्णासाठी मोठमोठे दैत्य पाठवले त्या दैत्यांपैकी बगासूर नावाचं दैत्य बगल्याचं रूप घेऊन या कृष्णासाठी गोकुळामध्ये येत आहे हा बगासूर बगल्याचं रूप घेऊन कृष्णासाठी गोकुळामध्ये येत आहे यमुनेच्या तीरी बकासूर आला यमुनेच्या तीरी बकासूर यमुनेच्या तीरी बकासूर बगळ्याचे रूप घेऊन कृष्ण मात्यासाठी यमुनेच्या तीरावर येत आहे बगळासूर नावाचा दैत्यासूर Bye.
यज्ञाच्या तीरावर आला परंतु कृष्णदेवाने या बगासूर दैत्याला ठार मारले. मला काय वाटलं माहितीये मी तिची मान पकडली आणि असा झोलतोय की काय हीच मोठी मला किती हाय मला वाटतं अशीच पदवी अरे माझ्या माहितीत तरी अजूनपर्यंत लोकांनी कुत्री पाळली नाहीत, मांजरा पाळली नाहीत, गुरा पाळली नाही. हे बघला खरं तर तुझी एक पातळी पडली पडलीच. मिळालाच नाही तर तुला आता घ्यायला नव्हती जाव जाव तुला कुठला अजून दुसरा मंत्री यायचा आपण जाऊया जाऊया Thank you.
अरे हे पाकड्या रसिकांची पसंती आलेली आहे. आदित्य याचकडून मावशीसाठी 101 रुपयाचं पारितोषिक दिलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे आदित्य. बरं माझ्या लाडक्या आदित्यरावांचं नाव
घेते बरं घे. आदित्यराव श्रीकृष्णाच्या मुकुटावरती नेहमीच असतं मोराचं पीस. तुला काय झालं रे? आदित्यराव श्रीकृष्णाच्या मुकुटावरती नेहमीच असतं मोराचं पीस. माझ्या लाडक्या आदित्यरावाचं नाव घेते. मला बाहेर भेटा, ही मावशी देईल तुम्हाला स्पेशल गिफ्ट. सर्वेश निवडणूक शैलेश गुरव यांच्याकडून देखील मावशीसाठी 101 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने सर्वेशाचं नाव घ्यायचं आहे. सर्वेश. ऐका तर सर्वेशराव, लग्नामध्ये आला होता डीजे वाला. मेलीस आता खाजूबाजा बोलवता. ऐका तर सर्वेशराव, घेते बरं ना. लग्नामध्ये आला होता डीजे वाला. माझ्या लाडक्या सर्वेशरावांचं नाव घेते. ही मावशी माझ्या लाडक्या सर्वेशरावांचं नाव घेते, तरी सुद्धा म्हणतात शिकेगा नाही साला. त्याचप्रमाणे संतोष देसाई, साक्षी देसाई यांच्याकडून संयुक्त 251 रुपयाचं पारितोषिक दिलं. त्याचप्रमाणे माऊली साऊंड सर्व्हिस लांजा यांच्याकडून पवन सावंत, ज्ञानेश्वर जोगळे यांच्याकडून शहीद रुपये दिरोड यांसाठी 201 रुपयाचं पारितोषिक दिलं. त्याचप्रमाणे भरत कदम, सचिन कदम, संतोष शेळके, आदित्य गुरव, सौरभ सांगळे यांच्याकडून नकऱ्या भांड्या ग्रुप तामिळे सर्व मित्रपरिवाराकडून सर्व संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिक दिलं. त्याचप्रमाणे आम्ही वेळंकर इन्स्टा पेज यांच्याकडून नमना सिंग व उत्कृष्ट ढोलकीपट्टूसाठी मकरंद घडशी यांसाठी 201 रुपयाचं पारितोषिक दिलं आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे रुपेश धामणे यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. आणि माझे परम मित्र युट्यूबर प्रकाश जिंप्रीत यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 1001 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आभारी आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आमचा वाक्य उचलाय काय करायचं पटपट बोल. एवढं जाऊन विचारायचं. तुम्ही आलात कुठे जागा कुठे? अरे एवढं तुम्ही विचारायचंय. एवढाच विचारायचा. येतात बाजूला बाबा तू येतो चलतो. अगं म्हातारे मी इकडे हाय. अहो मी पण इथंच आहे. अगं वासाडे मी काय झालं रे? एवढा प्रेमान बोलला, मावशी बोलला. शेवटीला मला बोलायला कशाला मला बोलवलं? मी काय म्हणतोय? काय म्हणतो तू आलीस कुठून आणि जाणार? तुला काय झालं? अगं आता एवढी मुलातली तर अशीच लागशील नाही. मी आले कुठून आणि जाणार कुठे तुला बघायचंय. चल दाखवते. काय मी आले कुठून जाणार कुठे? काय हातामध्ये काय देऊ? मेल्या हात मेरी सासा बोल.
कशाला बोलवतो ती बसली ती बसू दे ना ले तिला काय पाणी तापाय बोलवतो तिकला काय झाला अजून किती शिकवायला राहिला तरी अतिशय थकवली होती ती का मला मला नाही का तुला पाठवली होती कशाला काय त्या गवलनीच्या भाषेत शिकलो आणि त्या गवलनीच्या तोंडातलं बघितला आणि माझ्या ह्या दोन डोळ्यांवर एकदम कालोख आला आणि माझा हा हात कुठं गेला माझ्या मलाच माहित नाही आणि थोड्या वेळानं ना
हाताला शाप नलम आणि शाप गाल पलायला लागला हात मातात होता धैदू चाटून पुसून खाल्ला आणि मात टाकला खोदू बरोबर आणि जी धुधू धुतली होती ना ती तिथे कर शोषत होतो आणि एका म्हशीन कुठल्या पाय दिला ना माझ्या पाठी तर दाखवता मी तिला छोटीशी मागून सांगायची होती मला यावला मग खायच होतलं ना हॅलो महाराष्ट्र नवनिर्माण सेना विरार कोंढवा विभाग उपशाखा अध्यक्ष श्री रुपेश महादेव दामणे यांच्याकडून आजच्या या मुंबईच्या फोटोसाठी 300 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आभारी आहे, धन्यवाद. आणि मावशीसाठी एक सूचना, आजचे आयोजक कोकणचे युट्यूबर यांचे एक नाव घ्यायचं आहे. मावशी कोकणचे युट्यूबर. चांगला खणखणीत घे. हा तुला काय करायचंय ऐका तर आज या नाट्यगृहामध्ये आमचे लाडके कोकणचे युट्यूबर यांच्या वतीने आज आमच्या कार्यक्रमासाठी आमचा मोठा भरगच्च कार्यक्रम हो म्हणून मी त्यांचं नाव घेते. ऐका तर रसिक हो. मागा घे तो हित घेऊ तो फाटल इथपर्यंत. या शिवाजी मंदिर नाट्यगृहामध्ये जमली होती सारी भक्तांची दाटी. या शिवाजी नाट्य मंदिर मध्ये जमली होती सारी भक्तांची दाटी. आणि माझ्या लाडक्या आयोजित युट्यूबरांचं नाव घेते या माझ्या जमलेल्या साऱ्या रसिक प्रेक्षकांसाठी. माझा बावन होता आले तरी वादवा आता काय झालं ग? मी आता जातो चालतच. तुझं म्हणणं तरी काय रे? तुझं म्हणणं काय लवकर बोल. काय माझ्यावर लाईन मारते. माझ्यावर लाईन मारते. अरे कोण? ओ तात्यानो वाजवा. बाबा माझा लगीन. अजून माझ्यावरच दोन मारायचं बसायचं वांदे केलं असतं तरी चालू असतं. बाबा माझा लगीन करतोय. हे बरं नंबर लवकर. बाबा तुझ्या कपेन माझा पेन छापायचा नाही. माझा पेन मोठा आहे. नाही नाही तू पाय नाही तू हे बघायला लागतंय काय? तिने नंबर काय सांगितला माहितीये तुला? नाही 2 किलो तूप हाय नाही तू तिच्याकडे गर्मीतला तूप सांगून आणि तू नाही काय करतो तुला. माझ्या बाबा झपायचा ना. हा बोला. मग काय झालं? आमच्या वाकण्याचं घेता नाही. काय इथं पण माझं नाव घेते बरं. पहिला माझा नको, पहिला माझ्या बाब्याचा घे. एकच घेते कुठलं तरी. एकच नाही मग बाब्याचाच घे. त्याची बाटली नदीवर फुटली. आलं पेंद्या. मावशीची घटली नदीवर टाकली. अत्तरची बाटली नदी
गच्चीवर फुटली हा. त्या मावशीला बघतात तिने पिण्याची लंगोटी फाटली. नवीन हाय आला बाबा नवीन हाय तुम्ही नाही काय काय हाय बघू दे. तू घेतोस हाय नाव आहे मस्त. तुझ्या नाव हाय. मग मी चालत जाऊ की इथंच थांबू चल का? मग येतो ए मग मावशी चला इकडे. आली बरं मला ही अंगावर घे. त्याला बरं अगं मेरीच नाही तर मला ही अंगावर घे. मी तुझं नाव घेतोय. की बरं पण जरा सावकी. अरे माझा गलतोय. अच्छा आता लागू नको. ए पत्तन घे. हांड्यावर हांडे सात. हांड्यावर हांडे सात हांड्यावर हांडे सात. हांड्यावर हांडे सात मधल्या हांड्याला पडला भोक. मधल्या हांड्याला पडला भोवा म्हातारी बसली पाटावर. हा. तिने केलं भोक. म्हातारीचा पाठ अरे तरी मी तिला सांगताय मागातपासून ह्याला लालात घेऊ नको तर नेहमी कशी करते माझं सोनू न माझं बबू न आमच्या म्हातारी अरे तिच्या पत्ता तिचा बघ काय रे मग तुला रस्ता प्रतिबंध केलेला आहे. का बरं तुमच्याकडे कायदा ओळख आहे का? आहे ना मग सांगायचं. ऐक तर ए, इकडे. तुला काय झालं? तुम्ही किती काय केलं तर आम्ही या मुळीच बसणार नाही बरं. आता आम्ही बसता तिकडे जाणार नाही. ए, वाकण्या. हा. तू काय जाऊ मी याला हो साईडला ए, तुम्ही तिकडे जातो मला बदलाव करायचं. मला काय करायचं? ए, ए, तू हॅलो केसी नावाचा दैत्य असून कृष्ण मागण्यासाठी गोकुळामध्ये येत आहे. केसी
प्रशांत कदम यांच्या लेखणीतून आणि संगीताने संगीतबद्ध झालेल्या आणि मनीष पाले यांच्या निर्मितीमधून साकारलेलं आणि सुपरहिट गायिका रसिका रावणन यांच्या आवाजात समजून घे माझ्या भाव गीत येत्या 20 नोव्हेंबर रोजी स्वररंगमंच YouTube चॅनलवर येत आहे. तरी आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्या आणि मनीष पाडे व प्रशांत कदम या संपूर्ण कार्यक्रमासाठी 200 रुपयाचं मार्गदर्शन केलं. धन्यवाद.
हॅलो रसिक हो, लगेचच आमच्या वगनाट्याला सुरुवात करीत आहोत. हॅलो, कोकणचे युट्यूबर्स आयोजित दुसरा एक नियोजन पद्धतीने कार्यक्रम होणार आहे. तो शनिवार दिनांक 13 डिसेंबर. गायक आहेत शुभम मांटर. उत्कृष्ट असं मांगले जाधववाडीचं नमन, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी यांचं वार आहे शनिवार. जशी आम्हाला साथ दिली अशीच आम्हाला साथ द्याल अशी आशा बाळगतो आणि पुढील वगनाट्यास आम्ही सुरुवात करीत आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.